तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आहे मुन्नारचा डे 2 आणि आम्ही स्टे करतो आहे मुन्नारच्या टी विलेज हॉटेलमध्ये. सो तुम्हाला मित्रांनो मॉर्निंगचा व्ह्यू दाखवतो आता. हा बघा मॉर्निंगचा व्ह्यू हॉटेलच्या समोरून. मस्त सनराईज झाला आहे आणि पूर्ण डोंगर वगैरे आहेत समोर. एकदम भारी वाटतंय. नेचरमधला व्ह्यू मॉर्निंगचा. काय मस्त सनराईज झालाय. अश्विनी अजून झोपले, तिला पण उठवूया. मॉर्निंगचा सनराईज तिला पण आवडतो बघायला, तिला पण उठवूया. थांबा म्हणू, उठ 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 उठ, मॉर्निंग झाली. गुड मॉर्निंग. उठा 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 उठा, उठ. सनराईज बघ काय मस्त झालं. उठ. बंद करा सकाळी सकाळी. काय तुमचं उठ लवकर. सनराईज बघ काय मस्त झालं एकदम. मस्त व्ह्यू आहे ना. वाटतंय ना. मस्त वाटतंय ना, पण मस्त क्लायमेट आहे ना इकडचा. एकदम सनराईज समोर दिसतोय आपल्याला. पण चांगल्या प्लेसला हॉटेल भेटलं आपल्याला ना. मी ह्या व्ह्यू मुळे तुम्हाला बोलले की हा वाला हे करा, नाहीतर मस्त तिने व्ह्यू आहे, अजून मला पण पण आवडला. ऑप्शन दिलेले. पण मस्त व्ह्यू आहे, आवडला मला. पूर्ण ग्रीनरी, सनराईज एकदम समोर आहे ना. भारी मस्त वाटतंय. धुके पण आहेत. मस्त वाटतंय. नेचर मध्ये टाइम स्पेंड करायला बेस्ट लोकेशन आहे. कोणत्या? त्या झाडांवर पाणी आलंय बघ ना. डव बोलतात त्याला, धुका, फॉग. मस्त वाटतंय ना पण ते. मॉर्निंगचा मित्रांनो एकदम मस्त व्ह्यू आहे इकडे. मजा आली आम्हाला. आता आम्ही तुम्हाला गॅलरीतून दाखवतोय हा सगळा व्ह्यू. आम्ही गॅलरीमध्ये बसलोय मॉर्निंगला. इकडे पण रूम्स आहेत आमच्या मागच्या साईडला आणि पूर्ण सगळ्यांचा व्ह्यू समोरचा आहे. मित्रांनो, तुम्हाला आता मी एका फ्रेम मध्ये 2 सुंदर नजारे दाखवतो. पहिला तर हा आणि दुसरा हा बघा. अरे शर्मा रही है लड़की. गप्प बसाव. मस्त दिसते असं रे. तर मित्रांनो, काल मला तुम्हाला हॉटेलचा व्ह्यू नव्हता दाखवायला मिळाला. सो आता मी तुम्हाला मॉर्निंगचा व्ह्यू दाखवतो इकडून. आता जस्ट सनराईज झाला होता आणि हे आपलं हॉटेल आहे टी विलेज. तुम्ही पण येणार असाल तर नक्की विजिट करा इकडे. चांगलं हॉटेल आहे. हा आहे आपला हॉटेलचा व्ह्यू. मस्त दिसतं एकदम टॉप साईडवरून. आणि इकडे मित्रांनो बेस्ट गोष्ट ही आहे की स्विमिंग पूल आहे.
एकदम मस्त सुंदर लोकेशनला. इकडून तुम्ही फोटोज पण काढू शकतात. आम्ही नाही जाणार आहे बिकॉज आम्हाला लवकर निघायचं, पण इकडे स्विमिंग पूलचा पण एरिया आहे. आणि मित्रांनो, आता तुम्हाला आम्ही कुठे राहतोय, आम्ही कोणत्या रूममध्ये, त्या रूमचा टूर देतो. असं इकडून खाली उतरलं की लेफ्ट साईडला रूम आहे. आणि नजारा बघा सकाळचा वरून. एकदम मस्त प्लॅन करून बांधले हे वालं, म्हणजे सगळ्यांना प्रॉपरली सनराईजचा व्ह्यू मिळाला. इथे गेल्यानंतर खालीचे आपलं लोकेशन मस्त आहे, मला खूप आवडलं. म्हणजे नेचरच्या ब्युटीमध्ये राहण्याचा जो फील आहे ना, एक नंबर आहे. इथून खाली गेलं की तो वाला रूम जिथे आम्ही स्टे करतो तो काल नाईटला. इथून हा एंट्रन्स आहे जो मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण दाखवला होता. इथून एंट्री केल्यानंतर हा रूम आहे. आणि इथून जी मी आता बाल्कनी दाखवतोय तुम्हाला, इथून काय सुंदर व्ह्यू होता. सकाळीच आम्ही जो बघितला ना, काही सन मस्त राईज झाला होता, डोंगराच्या एकदम जवळून होता. आणि ही गॅलरी आहे. आणि या साईडला मित्रांनो इकडे वॉशरूम आहे. वॉशरूम पण मस्त एकदम मोठाच्या मोठा आहे वॉशरूम. हा वॉशरूम आहे. तर मित्रांनो, आज जायचं आपल्याला साईड व्ह्यूजसाठी, बऱ्याचशा प्लेसेस व्हिजिट करायच्या. सो आम्ही म्हणून लवकर उठलो होतो. तर मॉर्निंगचे वाजलेत 7. तर चला पटापट फ्रेश होऊया. अश्विनी पण आता फ्रेश व्हायला जाऊया आणि पटापट रेडी होऊन परत मिळूयात. तर मित्रांनो, आम्ही आता फ्रेश वगैरे झालो. अश्विनी पण फ्रेश झाली, ती कॉफी बनवते आमच्यासाठी. तुम्हाला कॉफी रेडी झाली आहे. पटापट कॉफी आणि चहा पिऊ आणि मग ब्रेकफास्टला जाऊ. ब्रेकफास्ट आपल्याला इकडे हॉटेलवरतीच असणार आहे, सो तिकडे पण जाऊ. बेटर, मस्त आहे. तर मित्रांनो, फायनली आम्ही आता रेडी झालो आहेत आणि आता चाललो आहे नाश्ता करायला. सो तुम्हाला दाखवतो की आम्ही नाश्त्यामध्ये काय काय खाणार आहेत. सो हा व्लॉग कंटिन्यू करू पुढे. चला नाश्ता करूयात. तर मित्रांनो, आम्ही नाश्ता करायला आलो होतो आणि आम्ही आता नाश्ता घेतलाय. मी खूप सारं काय काय घेतलंय. ब्रेड घेतलंय, इडली घेतली, हे याला काय बोलतात, अप्पम बोलतात वाटतं. हे सांबार आहे, चटणी आहे आणि फ्रूट सॅलेड घेतलं. आणि अश्विनीने पण नाश्ता घेतलाय करायला. तिने एकदम सिम्पल सॉर्टेड नाश्ता घेतलाय, फ्रूट सॅलेड, ब्रेड टोस्ट. आणि मला हे टेस्ट करायचं होतं, हे काय आहे? तर आम्ही मित्रांनो आता नाश्ता करतो, मग पुढची जर्नी आपण कंटिन्यू करू. चल पटापट नाश्ता करून घेऊया. जस्ट मित्रांनो, नाश्ता झालाय आमचा. नाश्ता झाला की जेवण झालंय कळत नाही. भरपूर खाल्लंय यार, भरपूर म्हणजे भरपूर खाल्लंय. आणि खातेच अजून फ्रूट सॅलेड. कसा वाटला पण तुला नाश्ता? रिअली गुड. चांगला आहे ना? मला पण आवडला, खूप मस्त होता. साऊथमध्ये येणार आणि इडली डोसा नाही खाणार तर कसं होणार. मस्त होता पण नाश्ता, मला आवडला. मित्रांनो, आमचा नाश्ता वगैरे झाला आहे आणि जिबिनची गाडी घेऊन आले. आता निघतोय आम्ही आमच्या सेकंड डेच्या टूरला. येस.